संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। नाही, उद्या ते मोजतील किती गाड्या आहेत ते। नमस्कार। आणि एवढे गाड्यांची व्यवस्था ही शहरामधल्या मार्केटमध्ये विविध भागामध्ये केली जाईल। आठवडा बाजार हा तलावाच्या काठावर घेतल्यामुळे तलावाचं सौंदर्य नष्ट होतं। ज्येष्ठ नागरिक संध्याकाळच्या वेळेला तिथे येऊन बसत असतात आणि त्यांच्यासाठी असलेली सुविधासुद्धा नष्ट होत असते। आणि त्याच्यामुळे शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ज्या जागा आहेत तिथं ट्रॅफिकला अडथळा न करता कशा रीतीने आठवडा बाजार घेता येईल याचं नियोजन करण्यात येईल आणि तसं नोटिफिकेशन काढण्यात येईल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।